सर एकंदरीत अनेक वर्षापासून पकडलेल्या पुरस्काराची आज घोषणा झाली, त्याचं वितरण कधी होणार आहे आणि काय आनंद होतो आहे? बऱ्याच दिवसापासून ते पेंडिंग होतं, कोरोना आला त्या कोरोनामध्ये पेंडिंग राहिलं, बऱ्या काही गोष्टी झाली, परत शासनामध्ये स्थलांतर झालं, त्यामध्ये बरंच पेंडिंग झालं, पण आपण आता घोषणा एकावून कामगार पुरस्कारांची मी घोषणा केलेली आहे. निश्चितच आम्ही एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही हा मोठा कार्यक्रम मुंबईला घेऊ, त्यांचा पुरस्कार आम्ही देण्याची त्यांना व्यवस्था करू. आज या कामगार दिनानिमित्त आणि महाराष्ट्राच्या दिनानिमित्त आज मी सगळ्या माझ्या कामगार बंधूंना, सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो आहे. आणि निश्चितच आज कामगारांसाठी आपण कामगारांचा मेळावा इथं बसवला, एक सोहळा इथं साजरा केला. हा पण बऱ्याच दिवसातून हा सोहळा साजरा झालेला आहे, कारण हा करणं जरूरी ते कामगाराला प्रेरणा देणं. पण आज देत असताना आपण जातो त्या कार्यक्रमाला, पण एक मंत्री म्हणून, कामगार मंत्री म्हणून त्यांना काय तर दिलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून एक प्रयत्न केला मी. आज आमचे सुरक्षा रक्षक मंडळ आहे, त्या मंडळामध्ये त्यांच्या ऐपतीप्रमाणे त्यांचे पगार वाढवले आम्ही त्यांचे. दुसरं, घरेलू कामगारासाठी आम्ही 10,000 तर डिक्लेअर केलं, त्यांच्या अकाउंटात चालू केले पैसे. आणि तिसरं की जे अर्धवेळ कामगार आहेत आमच्याकडं, महाश्राम कामगार कल्याणचे अर्धवेळ कामगार आहेत, त्यांना त्यांचीही अट होती की आम्ही 4,500-4,000 आम्ही कसं पगार करायचं, काय करायचं, पण त्यांनाही थोडा पगार वाढवण्यासाठी 1,000 रुपये पगार त्यांनाही आम्ही वाढवला. ज्या कामगारांच्या फॅसिलिटी त्या कामगारांच्या फॅसिलिटी आम्ही द्यायचं निश्चितच आम्ही चालू आहे. जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या फॅसिलिटी चालू आहेत, पण असंघटित कामगारांच्या फॅसिलिटी चालू नाही. त्यासाठी आमचा प्रयत्न चालला आहे की फंडिंग कुठून उपलब्ध करायचं. आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री आपले शिंदेसाहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली की आम्हाला फंडिंग कुठून उपलब्ध करून दिलं तर आम्ही ह्यांचा कॅरी करू. कारण त्यामध्ये रिक्षा महामंडळ तयार झालं, असंघटित महामंडळ तयार झालं, बाकी अशी महामंडळं तयार झाली, पण ह्याला बजेट जास्त मिळत नाही, त्यामुळे हे मोठे व्याप्ती आहे. कारण मी मंत्री झाल्यापासून जवळजवळ संघटित असंघटित असे 7 लाख लोकांची आम्ही नोंद घेतली गेली. हे नोंद होण्यासाठी कामगारांना ग्रामीण भागातून जिल्ह्याला यायला खूप आवड आहे, त्यांची नोंद होऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही तालुक्याच्या ठिकाणी त्यांना एक सेतू केंद्र आम्ही उपलब्ध करून देतो की जेणेकरून त्यांना नोंद करता यावी. आणि हे जर सेतू केंद्र केलं तर निश्चितच सगळे कामगार तिथं नोंद करतील. एक दुसऱ्या माध्यमातून आम्ही एक नियोजन केलं की आरोग्य दृष्टिकोनातून कामगारांचे खूप हाल होतात, त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला एक ESI हॉस्पिटल चांगल्या पद्धतीचं व्हावं अशी केंद्राशी आमच्या यादव साहेबांच्या मंत्रीमोदयांशी आमची चर्चा झाली. त्यांनी 6 आम्हाला लॉन्च पण केली, लॉन्च मंजुरी पण दिली आम्हाला. त्यामधलं पुण्यातलं एक ESI हॉस्पिटलचं आम्ही एक पुढल्या महिन्यातच आम्ही त्याचं उद्घाटन घेतो आहे. आणि कामगार भवन एक प्रत्येक जिल्ह्यात व्हावं की जेणेकरून कामगार आल्यानंतर त्याच्या समस्या सगळ्या तिथं सुटाव्या, ह्या दृष्टिकोनातून कामगार भवनही आम्ही प्रत्येक जिल्ह्याला बांधायचं एक नियोजनबद्ध केले. तेही पहिलं पुण्याला आम्ही कामगार भवनचं त्याचंही पायाभरणी पूजन आम्ही करतो, त्यालाही पैसे उपलब्ध झाले, जागा उपलब्ध झाली, तर तेही आम्ही लवकरात लवकर हे दोन्ही कार्यक्रम आम्ही पुण्यातले घेतो आहे. अशा बऱ्याच योजना, म्हणजे कामगारांसाठी मृत्यू झाला त्यांच्यासाठी, पण एक मुद्दा त्यांचा होता की इन्शुरन्स नाही त्यांच्यासाठी, तर इन्शुरन्ससाठी मी प्रयत्न करतो आहे. मी इन्शुरन्स कंपन्या बोलल्या, त्यांच्यावर चर्चा झाली आहे, पण इन्शुरन्स होत असताना मी त्यांनाही गाठ टाकली की आम्हाला इन्शुरन्स असा द्या तुम्ही की समजा कामगारांचा ॲक्सिडेंट झाला आणि तो चाहिए तर कामावर त्या सुद्धा किंवा बाकी रस्त्यात जाताना इकडे ॲक्सिडेंट झाला आणि त्याला हॉस्पिटल ॲडमिट केलं आणि त्याला 6 महिने 8 महिने त्याला जर ट्रीटमेंट चालू झाली तर त्याच्या घरामध्ये लोकांनी जगायचं कसं, तर आम्हाला इन्शुरन्समध्ये ते कवर करून द्या की जोपर्यंत हा हॉस्पिटल आहे तोपर्यंत त्याचे पगार त्याच्या इन्शुरन्समधून त्याला घरी पोचले पाहिजेत. अपंग झाला काम करू शकत त्याची पेन्शन चालू झाली पाहिजे. आणि निश्चितच त्याच्यासाठी सिक्युरिटी कंप्लीट तयार झाली पाहिजे, त्याच्या फॅमिलीसाठी तयार झाली पाहिजे. आता आम्ही आरोग्यासाठी पहिले कामगार रशेष आहे त्याच्याकडे कार्ड आहे त्याचा आम्ही आरोग्य तर बसत होतो, पण आता आम्ही फॅमिलीसाठी केलं. योजनांचा तुम्ही उल्लेख आता चर्चेला जातोय तो ज्या 9 संस्था आहेत त्यांच्याकडनं शासकीय कार्यालयामध्ये भरती केली जाणार आहे खाजगी ठेकेदाराकडनं. त्यात फरक आहे. आज आपले शासकीय प्रशासन भरत्या वेगळ्या आहेत, त्या आम्ही लॉन्च केल्या, आता मी भरत्या करायला चालू पण केला मी त्यात. त्यामध्ये आमच्या शासनाच्या निर्णयाप्रमाणे त्या भरत्या करतोय आम्ही, पण 71,000 लोक कामाला आपण नियुक्ती करणार असं महाशासनानं घोषित केलं. प्रत्येक डिपार्टमेंटचं प्रत्येक कॅबिनेटला त्यांचा कोठा तो त्यांना मंजूर करून UPC MPC कडून तो दिला जातो आहे. त्यामुळं बाहेरचे कॉन्ट्रॅक्ट, हे कॉन्ट्रॅक्ट कुणासाठी, नगरपालिका,
किंवा सफाई कामगार असतील, किटू असतील, बाकी एजन्सी प्रायव्हेट एजन्सी, आता MMRDA असेल, मेट्रो असेल, बाकी ह्या गोष्टी ह्या ठिकाणी जी लोक लागणार आहेत त्यांना MPSC न करणाऱ्यांनी काय करायचं? त्यांनी कंत्राटदाराच्या दारातच उभं राहायचं? नाही, कंत्राटदार स्वरूपी नोकऱ्या होत्या सर, ज्या 17 लाख नोकऱ्या आहेत ना, ज्या 9 कंपन्यांना तुम्ही देणार आहात, कायमस्वरूपी नोकऱ्या आहेत. कायमस्वरूपी नोकऱ्या, त्यांचं मत तेच आहे की कायमस्वरूपी नोकऱ्यांना देतात. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जर माणसं भरायला तर कायमस्वरूपी, पण जे ऑफिसमध्ये लागणारे, मंत्रालयात लागणारे किंवा इतर मोठ्या गव्हर्नमेंटच्या प्रशासनात लागणाऱ्या कामगारांच्या त्या नियुक्त्या तिथं आपण करतो आहे, त्या अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करतो आहे, त्या अधिकारी आहेत. त्यामुळं बाकीच्या गोष्टी जर आपल्याला रिक्वायरमेंट असेल तर आपण डिमांड करा. काही आता नगरपालिकेमध्ये काही झाडवाले म्हणजे क्लास 2, क्लास 3, क्लास 4 स्वीपर असे लोक कामाला असे घेणं कुठंच उचित होत नाही. पण कॉन्ट्रॅक्ट बेस दिलं तर ते काम सोपं जाईल आणि ह्यांना आता कामं मिळाली पाहिजेत लोकांना, असे हजारो डिमांड आमच्याकडे आले आहेत. सर, डिमांड अतिकुशल म्हणजे कर्मचाऱ्यांचा देखील, अधिकाऱ्यांचा देखील सहभाग आहे. असे अतिकुशल कर्मचारी देखील आता कंत्राटदारांकडेच जातील का? हो, नाही अतिकुशल कुशल हे पण आहेत त्यामध्ये, पण ते जर आपणाला गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मिळाले तिथं त्या डिपार्टमेंटला तर ते आपण भरणार नाही आहे. पण जिथं गॅप होतो आहे पण काम थांबवता येत नाही, त्यामुळे त्यांची भरती केली जाईल, ते परमनंट नाही आहेत. पण ही प्रोसिजर आपली चालू 11 महिन्याच्या बॉन्डसाठी असणार ते. 5 वर्षासाठी फक्त तो कंत्राटी कामदार घेतला जाईल असं DR मध्ये नमूद केलं. हो, त्याला टाइम बाउंड भाषणादरम्यान आपण मात्र जवळच असलेलं फॉक्सकॉन जो आहे. नाही, मी नाही नाही मी वैयक्तिक कंपनी बोलत नाही, पण माझा मुद्दा हा होता त्यामध्ये की काही एजन्सीच्या काही काही ठेकेदार असतील, काही बाकी युनियन असतील, काही संघटना असतील, त्यांनी पण एक विचार केला पाहिजे की उद्योग जगला पाहिजे, उद्योग टिकला पाहिजे तर कामगार टिकेल. एकदा उद्योग लॉक मारल्यानंतर काय होणार आहे? सरकार कमी पडते का कुठेतरी? फॉक्सकॉन बाहेर गेला, ऐका तुम्ही, ऐका तुम्ही, ऐका, सरकार कमी पडत नाही. आपल्याकडनं अगदी स्पष्ट म्हणणं आम्हाला पाहिजे की जे आता बारसूमध्ये रिफायनरी होते त्याच्यामुळे उद्योग कामगारांसाठी तो फायद्याचा असणार आहे का त्याच्या संदर्भात? आता मी आल्यापासून किती कंपन्या आम्ही चालू केल्या बारसू माझ्याकडे तरी रिपोर्ट नाही, एका कंपनीचा माझ्याकडे रिपोर्ट तसा काही नाही आहे, पण आम्ही बऱ्याच कंपन्या आम्ही मध्यस्थी करून आम्ही चालू केल्या आणि चालू केल्यानंतर कामगारांनी न्याय दिला आणि कंपनीला न्याय दिला आणि त्या माध्यमातून आम्ही कंपन्या चालू करायचा प्रयत्न केला. कारण कंपन्या चालू करणं ही काळाची गरज आहे, तर कामगार हा टिकणार आहे. त्या ज्या 9 संस्था आहेत त्या आता ठेकेदार म्हणून काम करणार आहेत आणि त्याला आता अनेक जण त्याला विरोध करत आहेत, अशा वेळी शासनाची भूमिका काय असणार आहे? काम मला त्यात अडचण काय आहे? काम द्यायचं मग कुणाला द्यायचं? काम तर झालं पाहिजे. पुन्हा म्हणाल काम होत नाही, डिले होतोय, कमजोरा अधिकारी नाहीत, कामगार नाहीत, हे नाही ते नाही, म्हटलं तर काम होत नाही, म्हटलं तर काय करायचं? राज्यात एवढे बेरोजगार तरुण आहेत. नाही नाही, त्यांनी लागेल ना तरुण आहेत ते काय? नाही नाही, बेरोजगार नाही नाही, त्या नाही नाही, त्या त्या क्वालिफिकेशनचे लोक असतील. आणि हे लक्षात ठेवा, त्यामध्ये सिलेक्शन बोर्ड असेल, सिलेक्शन बोर्ड करतात सर, नोकर मिळतात आणि तुम्हाला कर्मचारी मिळत नाही, हा कुठला? अहो, त्याला प्रोसिजर आहे. गव्हर्नमेंटने एक प्लॅन तयार केला आता, बरोबर ना? गव्हर्नमेंटला बोजा किती पाहिजे, काय पाहिजे हे ठरवते आता. त्यामुळे ते आपल्याला त्या प्लॅनप्रमाणे जायला पाहिजे आपल्याला. पण सध्या नोकरी द्यायला, त्याला रोजीरोटी चालू करून देणं हे काळाची गरज आहे आपल्याला. आपण त्या पुढच्या स्टेजला परत बघू, पण त्याला नोकरी मिळू द्या. अगदी एक महत्त्वाचा प्रश्न आहे की इथे पिंपरी चिंचवड कामगार नगरी आहे, अगदी इथे कामगार नेतेसुद्धा आहेत, प्रचंड लूट होते प्रत्येक महिन्याला. जो ABP माझा उघडा डोळे बघा नीट.